संकल्प बागेने पुष्पराजा 200 रुपये दिले असतात ते मी घेऊन येतो. किरण माशेकर यांनी बाळू पाटा 200 रुपये दिले असतात ते मी घेऊन येतो. किरण माशेकर प्रकृती कोल्हेकर यांनी लक्षात पाटा 200 रुपये दिले असतात. राजा तू गेला प्रेमाला गळती रस्त्यावर उडेले आव गीत गो राजा देवा माया जोगत आहे देवा आई माझ्याकडे आगोय घेऊ का मागता पोटासाठी भीक झाला मागे हाती भीक मागता पोटासाठी भीक झाला मागे हाती आई मागे सोडणं तू गेली आई मागे सोडणं तू गेली पे घडले आज असे भीक मागता पोटासाठी भीक झाला मागेल हाती भीक मागता पोटासाठी भीक झाला मागेल हाती जीवनात माका दुःख हे आले मागेली एक काणी जीवनात माका दुःख हे आले कोण नावरलं कोणात ना कळले कोण ना उरलं कोणात ना कळले आज असे हे नशीब मागेले कोणाले कोण कोणाले भीक घाला मागेल हाती भीक मागता पोटासाठी भीक झाला मागेल हाती आई मागेल सोडणं तू गेली आई मागेल सोडणं तू गेली इथे हे घडले या जीवनात भीक मागता पोटासाठी भीक झाला मागेल हाती भीक झाला मागेल हाती
माझ्या जागा तर झाला एकच पटी यो हे मागेल राजा एकच पटी यो मागची मी पहिल्या मागेल भाग कमी सुद्धा निघणारे अजून येईल ना किती म्हणू खरं म्हणलं माझी परी होईल पाऊस आहे असेल ना आता हो किती करू काहीच कळना किशन किशन मला माफ कर दे किशन मला माफ कर अभावी तू काय सोड आज हा दुसऱ्याला जाऊ होता तू माफ कर दे किशन हा तुझे मर्द म्हणल्या प्रेम करतले रे मर्द म्हणल्या प्रेम करतले अरे आता हिच्या गेले बरे पण हे पुष्प तू छाकीत करू हो कोण गरीब डोळे ना पाय ना हो पुष्प हे गेले पुढे दोन मिनिटं परिस्थिती असता कठीण परिस्थिती होता ते काम करता एक फुल घेता आणि पैसे ना तो आज माझ्या काम जातं पक्का गेल पायानंतर माझ्याला आज काम घ्यायला पडो तुमची एक बरी अशी एक मेळ्या पडो दुसरं फुल मिळते ना तारीख तर 14 ते दुसरं फुल मिळते म्हटलं सर 14 तारीख सर मारून झाला काल रोजचा 14 वाट पडली जाऊ ना माखा तुला एक फुल भेटलच म्हणून सुंदर दिसता रूप तुझे पडलं मन मागेल थांबतना पळून तू का मन मागेले आज भुलले गराडी पळून तू का मन मागेले आज भुलले गराडी स्वप्नात येतना मिठीत घेतना रूप तुझे पडलं मन मागेल थांबतना पळून तू का मन मागेल आज भुलले गराडी पळून तू का मन मागेले आज भुलले गराडी संगीताने मन हे भरले तू गेल्या प्रेमात सगळे विसरलं
साथ केला हाव सोडणार तुझी शिवाय हाव जपणार साथ केला हाव सोडणार तुझी शिवाय हाव जपणार स्वप्नात येताना मिठीत घेताना रूप तुझे पळून मन मागे थांबताना बोलून तुका मन मागेले आज फुल गराडी बोलून तुका मन मागेले आज फुल गराडी संगीताने मन हे भरले तुझेला प्रेमात सगळं विसरलं संगीतानं मन हे भरले तुझेला प्रेमात सगळं विसरलं साथ केला हा सोडना तुझी शिवाय हा जपना साथ केला हा सोडना तुझी शिवाय हा जपना स्वप्नात येताना मिठीत घेताना रूप तुझे पळून मन मागे थांबताना बोलून तुका मन मागेले आज फुल गराडी बोलून तुका मन मागेले आज फुल गराडी बोलून तुका मन मागेले आज फुल गराडी स्वप्नात राशील अजून पळतच राव चोरलो पण मुखाल वर्षात 14 तारीख पळत पडली वयता आज डायरेक्ट सांगता येता राणी येता आणि जर तर तुका घेऊन माझ्या घराकडे वचणार तर हा नावाचं शेवटी कपूर लिंबून पुणे आता आहे का कोण बाबा तू आणि कोणा पळतालो हा एक गरीब भीक मागो ना डोळे ना पाय हे पैसे घे बाकी खाऊ आली पण पण इतकी सुंदर फुला तुका कोण दिली फुला मग काहीच गमन ना होय ती बाई ही फुलं असतात आज प्रेमिका दिवस मी कोणी पैसे घेऊन जाऊन घरी फुलं घेऊन गेला माझ्या ताई हो फुल एक आवाज करू ना सोंडर मारता ते आता घेऊन मी दामा करा पळायला करा म्हणा अरे बापूची ती परिस्थिती पडली किती करून लागत तुका हा भाऊ ती मग ताई म्हणली चला आता हा सहाय करते मोठा ताई मागील खाऊ आणि पहिले चला मोठा दोन घरात खाऊ देतात जाईन मोठं जोड ना
मोडगेरी हे मी किशन पात्रा 200 रुपये दिले असतात ते मी घेऊन येतो. तशाच चंद्रकांत पागे हे नाटक बरयल्या लेखकाक काणेक दिला असा ते मी घेऊन यायची. देव बरं कर तुमका. चंद्रकांत पागे ह्या नाटकाचे लेखक विजय कुमार सुरेश कुलकर्णी आमकां काणेक दिला असा ते मी ते स्वीकार करते आणि ह्या नाटकाबद्दल ते गेले 2 उत्तर सगळं प्रेक्षकांक आमचे म्हणले. चंद्रकांत पागी आमकां श्री ब्रह्मदेव सदाच बरो करूं. सांगचें म्हळ्यार ह्या ब्रह्मदेवाल्या पवित्र स्थळाचेर आज हे नाटक म्हागेलें सगळी कलाकृती हिंगा आज पर्यंत पळयते आसा. मागीर पयली कलाकृती नशीब मागेली ह्या ब्रह्मदेवाल्या हिंगाच ओपनिंग जाल्ली आनी आज त्या एक कलाकृतीन हांव कलाकृती बरोवपाक पावलो. सर्वप्रथम श्री ब्रह्मदेवाक नमस्कार करता. बशीस त्या कला प्रेक्षकांक दोन्ही हातीन पायपण तसेच आमगे नाटकाक संगीत दिग्दर्शक तबला रिदम बँड रंगमंच व्यवस्था केले असले श्री दुर्गादेवी रंगमंच मुळगा तसेच सहनिर्देशक चंद्रकांत नायकेरवाडी आणि आमगेले नाटकाचे प्रत्येक कलाकार आणि तसेच या ब्रह्मदेव नाट्य मंडळीची कमिटी आज या शुभ दिवसाचे स्वागत सुस्वागत. नशीब मागेले नाटक या ब्रह्मदेवाला पवित्र स्थळाचेर जावन आज सगळी कलाकृती हांवें हे दुसरे प्रयोग केला. जाल्यार ह्या नाटकाक हांवें कितें बरयतान शिकिल्लो जावं मागीर कलाकारांक कितें उलयतान शिकिल्लो तुमी व्हड मनान माफ करूं आनी ही प्रेमिकान दिल्ली प्रेम भिक्षा ही प्रेम भिक्षा प्रेमिका आपली प्रेमीक कितें दिता हें तुमी लास्ट पर्यंत पळोवनूच जाय म्हण तुमचे कडेन हात जोडून विनंती करता. सगळ्याक श्री ब्रह्मदेव सदांच बरो करूं. बालाजी देसाई तसेच सतीश राणे मी बालू पाठ केल्याक त्रास दिला असा तरी घ्यायचे. बालाजी देसाई 200 रुपये. थँक्यू. सतीश राणे 400 रुपये. थँक्यू. हाय मागे अडकान तुका लक्षात का बोल लग्न केलं माफ कर बाबा. कारण तू तर दुःखात राह हा बी दुःखात होतो. काय तुका किशनाक तुमच्यान पयस केला आता किशन बी सुखात आसा आणि तू बी बरें केलो बरें नाका अगो हा तुमगेर जास्त दिवस होऊ शकना म्हाका घराकडे भरपूर काम आसा. बरें बाय लक्षात बरें केलो. तुझ्या भैया खूप बरं करतो. ते मग पहिला सांगितले मागेल बैठ तुझी चालू आता हे घट्टी सोडली आणि या तुझ्या गव्हात एक फूट असू लागते. हांवें खूब हट्टी जीव आशिल्ले पण भैयाले धमकीन हांव तुमकां मेळ्ळें. ह्या जिवाक तुमीच मागिल्लें सर्वस्व आनी तुमचे शिवाय म्हाका कोणारूच ह्या राधाक हक्क नाका. काय राधा तूप सोड मग आणि या जीवनात कोणच ना राधा आज आम्ही लग्न झाला या आनंदात
तुझ्या मधुर कंठातल्याने सुंदर माझ्या गुन्हा समाज बरे तुम्ही सांगेल तसेच करते हा ला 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 ला. प्रेमाची साथ माका दिगो दिगो मिठीत मागेल तू योगो योगो अशे तू लागियो मिठीत यो प्रेमाची साथ म्हाका दिगो दिगो मिठीत मागेल तू योगो योगो तू गेली साथ म्हाका दिगो दिगो लागी अशे मागेल योगो योगो अशे तू लागियो मिठीत यो अशे तू लागियो मिठीत यो मन धुंदवारो हो प्रेमाचो सुटलो गंध हो प्रीतीचो मन धुंदवारो प्रेमाचो सुटलो गंध हो प्रीतीचो साथ म्हाका दिगो दिगो लागी अशे तू मागेल योगो योगो तू गेली साथ अशी दिगो दिगो लागी मागेल तू योगो योगो अशे तू लागियो मिठीत यो अशे तू लागियो मिठीत यो सुटलो गंध हो प्रीतीचो मन धुंदवारो हो प्रेमाचो सुटलो गंध हो प्रीतीचो तू गेली साथ म्हाका दिगो दिगो लागी मागेल तू योगो योगो तू गेली साथ म्हाका दिगो दिगो लागी मागेल तू योगो योगो ला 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 दादा तू कन्हैया, तू?
आज माझे दोस्त एड्युकेट कन्हैया कन्हैया तू एक वकील पण सांगल ना बरं माका विश्वासघात की चिडवाक हांव आनी वकील म्हूण सांगू ना सांगूकूच मेळना आनी तू एक पर लग्न जालें म्हूण म्हाका सांगिलें कन्हैया ही एक व्हड काणी आसा हांव तुका नंतर सोडून सांगता आनी हांवें सांगिल्लें कामात कितें जालें हय सगळें जालें जाल्यार हे तुगेल इस्टेट सगळे बॉन्ड पेपर तुगेल हाती मेळूं जाय जाल्यार तुवें म्हाजें एक काम करूं अरे एक कित्याक तूं कित्यासाठी हाक करूंक तयार आसा सांग कितें जाय तुका मिस्टर लक्षात हे सगळे इस्टेटचे कागदपत्र तुगेल हाती मेळूं जाय जाल्यार ही तुगेल बायल राधा आज एक रात म्हाजेल बेडरूम आणि हात बी लावचो प्रयत्न करत तू भिकारी जातलो भिकारी तू इथं नीच असलं म्हणे स्वप्नात सुद्धा चिकन कशी आणि तू इतल्या घातली चढ म्हण हांव सुद्धा सुद्धा मिस्टर लक्षात कितें करता तू का करोडपती आशिल्लो भिक्षापती करू 2 मिनिटे नाका सांग तुगेल बायलेक दादा हांव अशीच करेन ताकी दादा हे सगळे इस्टेट सगळे कागदपत्र म्हाका मेळट जाला आज तू एक रात्री कन्या बेडरूमार वचूं जा ते बोलू का तुम्ही हे सुद्धा मागेला गळ्यात मंगळसूत्र बांधून दिलं मागेला धोल येत आहे अरे तुमचे ना घेऊन काही क्षणात होणार पडेल त्यांना ती आपली भाषा वापरा तू कितें तरी सांगले तुगेल घो तुका म्हाजेल बेडरूमार धाडे शिवाय केन्नाच रवना आणि तुझ्या असल्या माकडान सांगल्यात आणि हे मी माका वच पटल्यानंतर हांव वचू ते राधा अनपडणी समजले हे तू फक्त याद ठेवून घे सगळ्यांपैकी कन्हैया बघी जीवात त्रास कर घेता फक्त एकच राहा मागीर आमी दोघं जाण सुटोळ येऊ शकता प्लीज राधा वस्तू ही हांव गोष्ट कोणाकच सांगली शिकतो तुझ्या तुझ्यासनं नीच म्हणे जगात कोण सुद्धा मिळालं इस्टेटी खातीर तू स्वतःला बायलेक दुसऱ्याकडे वच म्हणत होता दुसऱ्या दिसू म्हणता अरे तुझ्या अरे कळी वचन मर रे मर आणि हसवा कशी पळता कोणा मला अरे अरे तू सारख्या नालायका बरं सौभाग्यवती पण संसार करण्यापेक्षा सगळं अलंकार हा तू गेल्या अड्ड्यार मान विधवा म्हणून लावली हे राधा पुढे का ते मग जाय तू काय भिना का हांव पळयता तेका हे किती दिवसान मागे मौन कामना फोड जावत आशिल्ली ह्या कन्हैया पायान व्यर्थ गेले जर तर राधा मग मेळना आणि हे इस्टेट सगळी मागे हाती येयना तर ह्या जगात हो लक्षात कोणाको सुखान जगू दिना हे मात्र त्रिवार सत्य राधा हांव पयलीं कितें सांगता तें तरी आयकून अरे वकील झाल तरी दुसऱ्याला बाहेर वाढ नजर घालना अरे पण राक्षस मध्ये राक्षस राधा आतापर्यंत खूप उलयले हय हांव राक्षस तर तू कोण एक गरीब गरुडा उगस केल्ली कलंकी तू राधा कलंकी बरे तोंड सांभाळून उलय तोंडा घेते पण किती उलय नका दादाला तू एक वकील पण बघा दिसायचे पडले किती केले आहे सांग किती केले आहे तुगेल प्रेमी मागेल जीवलग दोस्त किशन नाना हाय ते गेले जीवन उद्ध्वस्त केलं ना तो सुखात
वयस गेल खरे जाल्यार तेगे हालत किती जाला ही तुका खबर आसा आणि आता तू त्या नीच राक्षसाकडे लग्न जाऊन चुका पळता कन्हैया, किती झाले मागे किशना? सांग कन्हैया, किती झाले मागे किशना? अरे, 10 दिवस मागेला भाव तो लक्षात 2 गुंड घेऊन किशनात मारले मग या लग्नात तयार असं पण सांगून आपल्याला येईल रे. झाले मागेला किशना. होय दादा तू घरा येले पण फाटल्यान तेमी त्याका किती केले ही तुका खबर आसा ना अगो तू शिकून इतली अनपड किती जाले तू थंयच रावन किशन तेमी सोडला तर येवची किती झाले मागेला किशना? सांग कन्हैया, सांग. तुका मागेला शपथ असा. किशना किती झाले? कन्हैया, तू एक सुद्धा कोणाला तरी प्रेम केलं होतं. सांग, तुका तेगेली शपथ असा. सांग, किती झाले ते मागेला किशना? सांग कन्हैया. तर ऐकय तेगे भावाली आणि तेंगे गुंडाली किशना केली करतो तू वयत रे तेमी सगळ्यान मेळ किशना जीव वयत म्हणल्यार मारले तू नंतर तेगे पाय काढलो अगो तेंगे इतक्याने इच्छा प्राप्त जायना जात रे तेमी तेगे दोन्ही दोळ्यात एसिड घालून एक रस्त्यावर होऊन उडेल करत एक रस्त्यावर तोय असा म्हाका खबर आसा जाल्यार हांव आतां तुका सांगना तेगे पांय बरो जालो पण दोळ्या ऑपरेशनाक 10 लाख रुपये सांगला ते हांव पयशे अरेंज करच्या गडबडेक हांव आसा हांव बी लोन काढून शिकला माझकड बी साध्य ना कन्हैया, पैशाची काहीच काळजी करू नका. हे सगळे व्यवस्था हाव करणार. तू फक्त एक पट्टी मागितली. किशनकडे बोलले. एकच पट्टी. आणि ते गेले जीवन बरबाद केले. मग त्याची पट्टी घेऊन वाचले. भक्ती कर आत्मा तेंगे जिकता मां ओ मेरी मां आ तू गेल चेडो जाऊदा आई बाबा भक्ती रो लाव कोण कोणा ए ओने ये ओने किती सुट्टी आराम आ सगळा टाइट झाला का किती तू तोंडा लायल सुद्धा मोठा बळकी मोठा मां ओ मेरी मां आ तू गेल चेडो सगळं एकदमच सगळं आई बाबा आवड म्हणा झाली हा ओने तो ना कोण तो तो आमगे घरकार घरो वयत म्हण गेल्लो ते लांबाडे लागून नुस्त्या लागून न्हंय पडला कितें जाण कोणी पत्ते ना हांगा सकाळच्या बाळू आई बाबा कवीत म्हणटा बरा व्हरची ते मोर आणि तो नुसत्या बरोबर नाही घरो गेलो पळय त्या लांबारे बरोबर बोन मिटा बोन म्हणून पुरा बोन हा मात्र खुश जाता दिलो हा वास मी तुझी तो गेलो होता म्हणतो तू तो गेला होतो मी तो गेला होतो हे बघ सारखं उड्या माझ्याकडे नको ओळखाल ना तू आता
भिना हात मागेले भाव असा कोण बोलला कोण बोलला हे पण रागिने बऱ्या बसेल सांगता बाबा हा वहिनी अशी एकदम रागिणी इथे हिंमत आहे तुम्ही ना हिंमत बोलला मारता सोने नाम घेऊन काही नाही ओढे पुढे येतो काळीन करपून गेला पुरा काळीन करपून गेला हे रागिने कसं काय ह्याचे आओ म्हणून ओढत होता आज तो कोणी पहिले जण मगल मनापासून प्रेम करतो हा येतं का ना अवय शपथ कर मगल्या हा शपथ अरे शपथ माझी तू एक काम कर तू लग्न झालं जाऊन तो परत माझी बरोबर लग्न द्या हा माझी बरोबर लग्न द्या आणि मी तू वहिनी तू दोन घेऊ आणि दोन मंगळसूत्र एकच पट लागेल आता एक पट मंगळसूत्र म्हणता मी यार हो पिंडा खंचो एक पट बांधून घे म्हणता बांधू मग खबर दिसली तू त्याच्या बरोबर खुश ना म्हणून मग पहिलीच खबर दिली तर मी हा हेच असताना यार कंटे यार पण मी लगेने यार लगेने येतं का ना यो तू दोन दोन मंगळसूत्र आणि दोन दोन भाऊ पिशाच पडला मागे एकच पण दोन दोन लोक कुपन दोन दोन गो त्याचे होय भोग आहे का म्हणजे वहिनी एक पटी हा अरे ये लोकांना माझ्या घरात मंगळसूत्र होते ना तकल्याचे सर्व चढला म्हणतो की रे तबल्याचं कसं चढतो अरे मग समजा तरी कोण रे तू हा लगेने हे लगेने म्हणून समजलं तुला येतं का ना रागिणी रागिणी म्हणला का हा ह्या रागिणी नागिणी भाग आहेत बाहेर आहेत मध्ये तो मगल हेमा मध्ये नाव आणि शिरते पण आवडो शक्ती कपूर शक्ती कपूर आओ तू यार आणि शक्ती कपूर आओ तू शक्ती कपूर मी उद्या पेटेल जडून उडेल कपूर तू कपूर नाव तुझी बरोबर लग्न झाल्यानंतर शक्ती देईल मागे कपूर जातो शक्ती कपूर होतो ना तुझ्या शक्ती मागे कपूर आहे शक्ती कपूर जातो विशाल आऊ नाही बाप तू गेलो भाऊ किती विशाल दलित नाही हाऊ हे रे ओय मगल रागिने कम ऑन अरे तुझे होय भोग नाही ना मरे रागिनी कुठे ना येतं का ना विशाल तू आज मगल जाऊ का जाऊ हेगेल जाऊ दाख हेगेल अरे मेल्ल्या 19 वर्षा पहिले फाटी मेळला कित्या तुका दिन आशिलो चालू सत्ती चालू बांध सकाळ पिवटार झालेला मंगळसूत्र बांधू बांधू किती मला धना म्हणजे मॉर्थ पडत असं टाइम म्हणला शिवण्णा तू आमच्या मध्ये झालो हा मध्ये रे बाबा ये ना अजिबात ये ना समोर हो तुम्ही भोग खेळ हो हा घेऊन आता बांधू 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 ये मारू ललिता बाहेर रे ए ललिता ललित नाही आओ पुढे जा यो ये मारू खुश बळो पुढे हम सका बळे दिले यो गाड मध्ये येता दस्ती रे गाड मध्ये बरे बोले आता पोलिस फोन करता बोले कसो फोन करता नागरे नागरे कोणी फोन केलाय बळ तू मागेले धारी दिला धारी इल्ली ना आता काय करणार हाऊ किती होता नक्षती हा भी येता तू आता एक काम कर तू गेलं तकले का नाही केसा वीक लावून घे आणि दुसरे काही नवीन मिळते का पळून थोडं
त्यात तर तकली घेऊन काही वजा चढू पडला तू कोण दिला हो म्हातारा आहे गेला केस गेला तकलेनच म्हातारा होता बाकी अय्यो काय पडतोय गावाशिवाय माझी बाहेर मिळेल तुका आता काय म्हातारे रे भाई हा खबर अशी गाव तू करतो आई पडे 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 आणि पडे बडन बाहेर बांधून नाही त्याला तू पडे काय मका सांगा पडे म्हणून थोडा झोप काढ गे माग खबर अशी ताज गुटलाच म्हण बाळू ये आता बऱ्या तू की आता हा ये ये नका तू खूप बरी मग काय सांग हे करून कोण आई ते करू ना लग्नात पाहिलं बाबा आई तू मनावर गेला ती माझ्या बाय चालू भाजी काय कोणा जोडून येते मला खबर ना कोणची कोणची गावाची आहे खबर ना? आई किती शिकलो येते मला खबर ना सगळ्यात तू खबर ना खबर ना राम समजा तर किती लगे आई बाबा तू खूप बरं आहे मला खबर आहे जोडून कित करत रे कोण राहत रे मला खबर ना आई आई बाबा ते जोडू अनाथ असलं बरं होता करू ना ते दोन्ही डोळ्यात कुठे दोन्ही डोळ्यात कुठे मला डिस्प्ले नसेल मोबाईल हटाय डिस्प्ले नसेल मोबाईल हटायला म्हणून बोल बिचार चल चल भीतरच तू अभ्यास कर चल चल रे भीतर होतो मला दोन डोळे सुद्धा जा या त्या जिल्ह्याचा तिने घेऊन यायचे देव बर करू दादाबरोबर लग्न केलं आणि करोडपती हाव झालो. आता माका कळलं की राधा मागे स्वतः बहिणी मागे गाडी रस्त्यावर पडेल चढवा घाण घरात घुसले. काल त्या शिवांना माका सगळं सांगले. राधा तू मागे बहिणी रखेली आता जर का रिंगावर
केले कारण की भैया म्हणल्या बेजार आशिल्लो तुगे हो तो मूर्ख लक्षात येईल ना भैया आणि खो आणि या दोन्ही शब्दाचा अर्थ खबर नाही अशी तुमच्या सत्तेत चांडळात हाव तर या शब्दान आपण तर या जगात या पवित्र शब्दात अर्थ शोधणार नराधमा सांग मागील जीवन किती बरबाद केलं ते सांग पुष्पराज सांग मग करोडपती जाऊ तू मागेर बहीण नाही आणि हा तुका भाव नाही तू तो किती जाय सांग लाख पोइंटचा कारण तू सुखात राहू जा मग अजूनही तू सुख कंपन करायच्या माझ्या भाऊ कशात येऊ तू तर हाड मसाज असा तू मागे बहिणी दासी मागे दासी जगची पळता स्वतः भाव आपल्या बहिणीचे ना लक्षात हे मागे बहिणी डॅडी रस्त्याला साडीला एक दासी ही मागेली वटे योग्य ही मग खबरच नशिली तू कोण सांगलं एक खास मनशान जो आज आम्ही दोघं जण मिळून आमगेल विच ते धावले अगदी करते जाऊन होता तरी खर तू पहिले इष्टची पेपर मागेल स्वाधीन कर मागील हा त्याका खिंचा परिस्थितीत तुगेल स्वाधीन करता ते सगळं पेपर आहे कधी वकिलाकडे गेला वाट किरे या हस्ते लागून हाय थोडं त्रास काढलाय रे आणि तू पेपर पुरा वकिलाकडे देऊन इंकिराम बोलू गायलाय रे माफ कर दोस्त माफी तुका हा माफी करू हाय कितकित केलं या इस्टेटे खातीर ना तुका माफी ना देवाल नाव घे आणि वर आता खुश हे किती करता हा मला ही आस्ती मी तुक भेटणं ती आज ती कशी घ्यायची या पुष्पराजाकडे कसा देवाल नाव घे आणि मरणा सिद्ध गॉड ब्लेस तू जीवन जगताना पुष्पराज खातीर इस्टेटे खातीर मागेल घात झालो राधा मागेल बहिणी
असं म्हण झाली दागिनी खरंच तुझे मन खूप गोड अस गो पण ते पुष्पगुच्छ देऊन गेले व्यक्ती नाव तरी किती ते तर खबर ना पण त्या एक पुष्पगुच्छान आज राधा फ्लावर सप्लाय म्हणून घेऊन किशन फेमस झालो अगं इंग्लिश बरे उलट मग 4 दिवसाले पाठ करू लागले ताई मागे डोळ्या ऑपरेशन पयस कोण दिले हो जमत तर कसं झालो डॉक्टर म्हणून लागलो की तुझ्या दोस्तान तुझे ते पैशाची व्यवस्था केली म्हणून पण कोण तो दोस्त आणि राधा फ्लावर सप्लायर्स म्हणतो तुझ्या शॉपाक नाव देऊच कारण तरी किती हे राधा म्हणजे चले माझे प्रेम कोण हा कुठून थोट झालो तरी आहे तरी विसरल ना ते गेलंच नाव दवरला ना हा झाला काय ना वजीराव नाशिलो हा पुरा मागे धैर्य केलं हो आज तुम्ही अजिबात टेन्शन काय नका तुका माहिती मस्त तरी पळून आम्ही लग्न करून देतले हा किशन राधा राधा मागे राधा ताई हेच मागे राधा कन्हैया तुम्ही काय शिरे मी तर रस्त्यावर अशिले हे दीदी किशन किशन रस्ता हो भाऊ मी किशन किशन आवाज करो आहे सालो आमगे राधा जाऊ जीवनात एक बरे काम केला भाऊजी ह्याच मागे राधा राधा ही मी मागणी सुद्धा जगू दिले माफ कर दे किशन माफ कर तू गेले जीवन वाईट केले किशन माफ कर किशन राधा जीवन ते मी नरक केलं रे हा वकील शिकून पैस गेलो आणि तुमच्याली ही दशा झाली तसं ते पुष्पगुच्छ देऊन गेल्या व्यक्ती नाव तरी किती किशन किशन तुका राधा मॅडम येईल तुका याद ना तू मेळ्या जातो रे ते एक पुष्पगुच्छ भीक माग समजून तुझे पायावर डोळे घे. मला ते पुष्पगुच्छ हाय तोरी किशन त्या जवळ कोण खूप आवडणार आहे माफ कर दे किशन माफ कर त्या पुष्पगुच्छांपैकी किशन आज राधा फ्लावर सप्लायर्स म्हणून घेऊन एकदम फेमस आला सर किशन तू म्हणजे कितलं प्रेम करता ह्याचं प्रूफ मिळते आणि काही क्षणात तुझ्याकडचं पैस माहिती राधा किती जा तू मग जाय राधा किशन किशन तुगे दोया ऑपरेशन पैसे किमतीसाठी राधा आपली स्वतः दोन्ही किडनी दिली. ना राधा तू एक किती केलंय मागे जे केलसाठी तू किती केलंय अगं हा कुठे जात रे तुझं संसार कधी बहुत शिलो किशन तू गेली जीवन हाय पाय लक्ष्मण गेल्या आई बाबा घरात पण भेटून जाऊ दे जीवन समोरून जाय जीवन सोडून किशन बरोबर राहू किशन भिक्षा पुष्प